फोटो नाही तू मोबाईल घेऊन कशा गेलेले मला पहिले सांग. गायत्री मी फोटो सेंड करतो ते माझ्या शाळे कॉलेजमध्ये मोबाईल अलाउड नाही. मग मोबाईल एक काम कर काय मी तुला आयडिया सांगतो. विठ्ठलाकडे नोट्स विठ्ठलाकडे फोन हा विठ्ठल दूध घेतलं मी. विठ्ठलाचं घे नोट्स कोणाकडे होत त्याकडे वही दिली फक्त. हा वही होय बा. मग एक काम कर वही घेऊन ये गायत्रीच्या फोनात फोटो काढ नाही तर माझ्या फोनात काढ आणि मी अलासवाल्या काकांका पाठवते प्रिंट त्यांच्याकडे जा आणि घेऊन ये प्रिंट हसून पाठवते फोनावरसून त्यांना फोन लावून सांगू काका प्रिंट अरे फोनात बघतून कशा डायरेक्ट नोट्सची प्रिंट आउट काढून काढ बरे. हा मोबाईल घेऊन फोटो मार झाला काम. आता मी विठ्ठलाच सांगतो अरे फोटो काढा आणि पाठव म्हणा. फोन नाही ना विठ्ठला तो पाठवाय शकणार फोन नाही ना रे देवा सगळे गोत्या तिला जाता 3 वर्षात नपास झालो. नपास झालो म्हणाल फोन काढून दिला बरं झालं शेत काढून घेऊन. सगळी ओको नपा 3 विषय 2 विषय. इकॉनॉमिक्स विषय सगळ्यात कठीण विषय आहे इकॉनॉमिक्स विषय. अरे आमच्यासारखी फेल जाय होतो आम्ही फेल जाय होतो म्हणजे 15 आमका पण सरांनी कितके बडबडलेले अभ्यास करू प्रिपेअर खेळताना नुसतो. नंतर 12वीत गेलो ना तेव्हा सरांनी आधीच नोट्स दिल्यानी आमका 5-6 महिने आधी जॉब इंटर केली ना तेव्हाच नोट्स दिल्यानी आणि सांगितलं पहिले नोट्स लिहून काढा बाकी काही करू नको. तेव्हा आम्ही इतकी मेहनत केली म्हणून 12वी पास झालो. माहिती इकॉनॉमिक्स सगळ्यात विषय कठीण आहे पण अभ्यास केलो तर सोपं. नंतर 12वी जेव्हा मी अभ्यास केलो तेव्हा आमका बरे मार्क्स पडले. गणेश संध्याकाळी अरे गणेश संध्याकाळी येतलो तसं तुला लिहून जाताला दुपारची गिरडभर. सर मी लिहू कसं माझ्याकडे काहीच नाही माझ्याकडे वही पण नाहीये मला मोबाईल द्या म्हणा सांग. अरे पण अरे सीआरएक दिल्यानी सीआरएक वही दिल्यानी तुम्ही लिहितालात कसे मग सरांका तुम्ही सांगा ना सर आमचा मोबाईल द्या मोबाईल मध्ये फोटो काढून घेऊन लिहून लिहितो म्हणा मेळा सो काय करत मोबाईलच दिनवत ना तोच प्रॉब्लेम झाला. एवढं काय गयो मी हे काय सांगतो तू सरांका सांगू कडे वही नाहीये तर मला मोबाईल द्या मी मोबाईल मध्ये फोटो काढतो आणि लिहून उद्या तुम्हाला वही आणून देतो. जर मी उद्या वही पूर्ण नाही केली तर माझा मोबाईल तुम्ही काढून घ्या असं सांगू असं सरळ तुम्ही प्रामाणिकपणे घेऊन जाऊ सर वही मी पूर्ण केली तू प्रामाणिकपणे वागलं तर सर पण तुका सपोर्ट करतले असं नाही तू खोटा करतले आणि सर तुका सपोर्ट करतले. तू प्रामाणिकपणे मोबाईल आणू असं सरांकडनं मागून सर तो कधी दिले असते आणि मग तू सरांना काय सांगते सर मी उद्या जर केलं नाही तर माझा मोबाईल काढून घ्या मी उद्या मोबाईल घेऊन येतो कॉलेजमध्ये असं सरळ. हा तो बंद केले मोबाईल अजिबात नाही ना तेव्हापासून मी काय आता करतो नसतं बघ जाता नसतो आणि कसो काय विषय क्लिअर करते नोट्स कशी लिहितले हे पहिला प्रश्न. तू आधी विठ्ठला विचारून तरी ये मी सांगते नाही होतो खरी गेलो काय माहिती. मग तुका नोट्सची वही कशी गावतली तुझ्या खायच्या मित्राकडे वही बी हा नोट्सची त्या फोन लावून मागून घे. पूर्ण असते वेदिका आता तुझा नंबर आहे तुझ्याकडे नंबर मोबाईल आला बरं मित्राचा नंबर खायच्या पाठा मैत्रिणीचा मित्राचा नंबर पाठा. मोबाईलचे दुष्परिणाम नंबर पाठ करून ठेवणार नाही. मोबाईल एकाच मित्राचा नंबर नंबर येतो काय ईमेल घातले नंबर येतो म्हणजे ईमेलची पेशवाई माहिती त्याचा नंबर जातो कोड जातो त्याशिवाय ईमेल आयडी ओपन जाऊचा ना बरोबर येईल माका आयडिया सांगू कोड घालू बोल त्याशिवाय जाऊचो नाही चालू मेल आयडी बघ आता काय करतलं हिचा मोबाईल कॉलेजमध्ये काढून घेतलेला असा आणि म्हणा ह्यो आता घराकडे गेलो आता विषय मी आता तुका जो मोबाईल दिला असते विठ्ठलाकडे फोटो काढ विठ्ठलाकडे वही नाही तर तू फोटो कसं वाटतले काढून द्या मेळा जा आणि त्याला सांग जर 2 मिनिटं मोबाईल वही दी नाही ऐकलं तर मग माझा फोन घेऊन जा आणि फोटो काढून आण. मोंडो खल्लो बरं नाही माझा मोबाईल काढून घेतला सांगू होता तुझी बॅग ढवल म्हणजे गावात नाही विठ्ठलाचा मोबाईल टायलरच घालणार असतं खिशात आपल्याला घेऊन नसतं विठ्ठला टायलर भारी हुशार मुलगी आहे का मुलगी आहे यो पोरगो शाळेत कॉलेजात गेलो आणि त्याचं अभ्यास वय त्याच्यावर पूर्ण नाही म्हणत सरांनी त्याचा मोबाईल काढून घेतले नाही आणि आता त्याचं आता जोपर्यंत त्याची वही पूर्ण जाऊची तोपर्यंत का मोबाईल गावाचून नाही म्हणून आता वही पूर्ण करायसाठी त्याची धडपड चालू असा नुसती. हीच वही पूर्ण अरे बाबा माझ्या खूपच इंग्लिश अक्षर आहे या काय या प्रश्नपत्रिका कितीपर्यंत दिलं ह्या लिहूचा आम्हा तुझ्यासारख्या इंग्लिश अक्षर आमचा पण नाही
माझा अक्षर बरा, ह्याचा अक्षर पण बरा. गण्याचा तर त्याच्यापेक्षा भारी आहे. वही तरी घाल्या नवीन घाल्यान देऊन गण्याचा अक्षर टॉप लेवल. म्हणजे अख्खी वही लिहूय तुका 24 पाना 24 पानांक गावडे रडता. आम्ही मला अख्खी वही लिहिली आहे सरांनी ओरडल्या विठ्ठल वही विठ्ठल येऊकच नाही गरम जागे जॅकेट असला ना तर दोन्ही साईड ना काय घालू शकते तर नाही घालू शकते. कधी घेतलं 350 जत्रे बघूया 350 रुपये मस्त आहे ना. दोन्ही साईड घालू शकते ब्लॅक आणि स्मॉल साईज होती. माका घेऊचा दोन्ही साईड ब्लॅक घालू शकते. माका घेऊचा आहे तसं. आणि हा ही साईड मस्त आहे ना. गाडी बिडीवर पण मस्त वाटतं. थंडी बिंडी वाजते. माका गरम झाला. आमची जत्रे गेला तर मी घेतलं. टोपी नाही, महाग असतं माझ्याकडे येत नाही. टोपी नाही आपण. टोपी यांका नसतं शी. जॅकेट आहे मग ती टोपी नाही तर ह्या काय ते कुडतो तो ए स्वेटर बाबा स्वेटर स्वेटर आणि हा जॅकेट टोपी होई मला. टोपी असली तर बरा. पण जरा थंडी लागली हा आलेला आहे कानाला जरा शांत डोके करतो. गावडं कलकललेलं असं फोन गेलं म्हणान किंवा फॅन बिन लायल्यान खावत जाऊन दे. चोईने मी उघडे खायले हो तर का तुमचे सेवक होत ना ते ढापून घेतले वय तुमचे ह्याच्यात ठेवलेलं ह्या कप्प्यात ठेवलेलं पहिलं होतो पण यो ह्या काय सेंटची बॉटल ओके भाई सेंटची बॉटल कॉलेज मध्ये नेता येऊ पोरगो हे घेऊन ना हे बर्ड्स ही कसली गावड्या शेंगची बॉटल. आणलेले 50 सप अत्तर आता ही वास मस्त आपण. 50 माझं राहतात त्यापेक्षा माझ्या मोगऱ्याचं ते स्प्रे काय नाही फायद्याची स्प्रे नाही आता मी पण स्प्रे घेऊच ना. अत्तरचे 2 बाटले घेतले. तेच बाटले बोलतो 100 घेऊ ते ना वाडीक माहिती आहे दुकान आता त्याच्याकडे मस्त असते अत्तरांच्या बाटल्या. त्याच्याकडे घेऊ. किती रुपये रे? मी चोर कप किती रुपये गावड्या? ए सोंड्या ए होय चोर कप बनवले हे चोर कप्प्या कितके रुपये? ए बाबा ते चोर कप्प्यातलं पहिले तर खळतायला पहिले ते शोधून काढते मी. आणि तो मास्टरच शोध होतो स्वतः 15 मिनिटात त्यांका बाहेर सगळ्यांना काढल्याने कारण ना मग हे रिक्वेस्ट करत होते शोध प्लीज शोध प्लीज शोध प्लीज शोध प्लीज हात बीत धरतो सरांच्या पाय बी पडतो. सर नको मग रट्टले सर नको म्हणून त्यांका बाहेर काढल्याने सरांनी. वर्गांनी घेऊन गेलो रडलेले गावड्या गावाकडे दिल्यानी बाटकडे बाहेर हाडून गावडे रडलेलं आम्ही नाही रडतो. आम्ही एक रडतो वही कंप्लीट केली दिली काय आला विषय होतो विठ्ठल कधी येतो आणि नाही देऊ तर वही कम्प्लीट झाल्यावर पण मोबाईल सांगलं ना तरी स्वतःच दिलं मग त्यात तुका सांगते आजच्या दिवशी तुझ्याकडे चान्स हा वही रिटर्न घेऊचो. मोबाईल रिटर्न घेऊचो मोबाईल रिटर्न घेऊचो. तू वही पूर्ण कर उद्या सरांका दाखव सर तुका मोबाईल देतील. एकटो जायचं कोणाक घेऊन जायचं हा कोणाक घेऊन जायचं ना वही द्यायची सरांना क्लासमध्ये देऊ. त्यापेक्षा मी सांगते तर स्टाफ रूम मध्ये घेऊन जायची सर माझी वही पूर्ण झाली माझा मोबाईल द्या प्लीज असं म्हणायचं. त्याच्यात ती दादागिरी समजून माझा मोबाईल परत घेण्यासाठीचे टिप्स मी नाही असं ना असं सांगितलं सर मोबाईल दिवा मग सर वाजवत बघतो सर सांगू ते व्हिडिओ तुझे व्हायरल जातात युट्यूबवर बघतो कोणाचे आमचे सर बघतो व्हिडिओ दाखवू नको माझी लाईक त्याला काय नाही फनी होते असं काय नसतं काय नाही म्हणायचं काय सांगे होते व्हिडिओ बनवतो कोणत्या बनवतो सांगू असं मी नाही बनवत असं माझी बहिणी बनवतात आणि टाकतात सांगू असं आणि माका घेतात मध्ये आणि मी गेलो की त्यांच्या घरी तू कांदा बरं चिरवत होता अपलोड केले तुझा आता बघा आता गावडे जर समजा शाळेत कॉलेजमध्ये कधी जाऊ ना आणि मी व्हिडिओ केला पोरांची मस्त धांदल झालेली आहे काय नाही कधी करून मोबाईल हाडतो गॅरंटी वाटतं काहीतरी करतो विठ्ठल हाटतो दे. तू कशाक त्याच्या बाटी पडलं तू फक्त त्याच्याकडनं वहीचे नोट्स घे आणि अभ्यास कर सर तुका मोबाईल देतले माका माहिती आहे. अभ्यास नाही करू म्हणून काढून घेतलेलो हा तुझा फोन त्यांच्या उगाच काढून घेऊचे ना. मी त्याच कॉलेजमध्ये होतो मागे कोणी घेतलं पटकन तिथं कधी उचलत नाही कसं सेम कॉलेज वाली देऊचे ना देतले मोबाईल पण अभ्यास कम्प्लीट कर तर मोबाईल तुका भेटतो. देते का हा आम्ही काय घालून देतो आमका बोलायचं कॉलेजात तुका का आता व्हिडिओ पण बघतले सरांनी व्हिडिओ बघून कळताय ना गावड्यान लिहून घेतल्यानंतर ते बंद कर अरे बाबा फोटो तुका काय प्रदर्शनाक लावचे हो फक्त क्लिअर दिसलो का झालो मग लिव्ह दिसला का झाला मग डोळ्यानी प्रदर्शनाक लायचं झेरॉक्स इतके होई काय पाहिजे पासपोर्ट झेरॉक्स मारून घे काकांका सांगते काका मला पासपोर्ट मारून द्या झेरॉक्स
आणि मग खूप मारून घेतलंय ना, खूप पानांचे का कमी 20 पानं म्हणजे पाठफोट 20 पानं आहात का सिंगल 20 पानं आहात? ती मला माहित नाही. 24 विठ्ठला मधल्या पानं 24 पानं. अरे पण वही ती अशी हातात घेऊन बघू ना, चाळून तशी वही चाळून बघू ना. हा विठ्ठला 24 पानं झाला सगळ्यांना 24 पानं. विठ्ठल सेंड करतो कसं करतो काय नाही. चांगल्याने सेंड करतो लो. ग्रुप बी भागा तुमचो पण मोबाईल नाही हा अशी. मास्तरचे मोबाईल अरे पण तुमका कसे गावतले तुमच्याकडे मोबाईल आहे मास्तर सेंड करतले फोटो मारू. अरे पण तुम्ही लिहितालात कसे तुमच्याकडे मोबाईलच नाही सर काय आमच्या मोबाईल पाठवतले. हिचो असा विठ्ठल वेदी होईल तुला असं वाटतं. आई मी तुका सांगते विठ्ठलान जर फोटो पाठवले तर विठ्ठला फोन ला आणि सांग दीदीच्या मोबाईलवर फोटो पाठव. विठ्ठल एकटाच केलं अरे मी हे काय हे का सांगतो ते LR आणि PR करून कपाळ श्रावण येतो. फिरवलं हाडू नये पण तुका गावलो का झाला ना तू तेका सांग पाठव फक्त म्हणा. त्याच्याकडे वही हा का इथं कळला तर फक्त माका सांग फोन लावून त्याला सांगतोय पाठव म्हणा विठ्ठला. त्याच्याकडे फोनही नाही हा.